विधानसभा मतदारसंघाचे राष्ट्रवादीचे प्रमुख योगेश क्षीरसागर यांनी भाजपमध्ये पक्षप्रवेश केलाय। स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या तोंडावर अजित पवारांच्या राष्ट्रवादीला धक्का बसलाय। योगेश क्षीरसागर अजितदादांची साथ सोडून भाजपमध्ये गेलेले आहेत। योगेश क्षीरसागरांच्या भूमिकेमुळे बीडच्या पालिका निवडणुकीचं समीकरण बदलणार आहे। बीड जिल्ह्याच्या आणि महाराष्ट्राच्या भाजपच्या आमच्या नेत्या आदरणीय पंकजाताई मुंडे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली भारतीय जनता पार्टीमध्ये आम्ही आणि आमचे सर्व सहकारी हे प्रवेश घेत आहोत आणि येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं आम्ही तयारीत आधीपासून होतो। पण आता भाजपच्या कमळ या चिन्हावर आपण ही निवडणूक लढवणार आहोत।